सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत शाही मोदक। आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। गणपती बाप्पा मोरया। सारण बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूया। इथे मी अर्धी वाटी मावा घेतलेला आहे, खवा, 1 वाटी रवा, अर्धी वाटी पिठी साखर, पाऊण वाटी तूप घेतले तळण्यासाठी, 1 चमचा किसलेले खोबरे, 1 चमचा पिस्त्याचे काप, 1 चमचा बदामाचे काप, 1 चमचा काजूचे काप, 7-8 मनुके, अर्धा चमचा विलायची पावडर। आता आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे। आता आपली कढई गरम झालेली आहे। आपण खवा गरम करून घेऊया। थोडंसं भाजून घ्यायचं। खवा आपला भाजून झालाय। आपण एका ताटामध्ये काढून घेऊया। आता आपला खव्याचा गुलाबी रंग आलाय, खव्याला मस्त भाजून झाला। आपण काढून घेऊया एका ताटामध्ये। गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे खवा। आता आपण कढईमध्ये 1 चमचा तूप घालूया। रवा भाजून घ्यायचा 1 वाटी, त्यामध्ये गुलाबी करून घेऊया थोडासा रवा। रवा आपला गुलाबी भाजून झालाय। आता आपण काढून घेऊया। आता आपला रवा आणि खवा दोन्ही भाजून झालेले आहे। याला आपण थंड होण्यासाठी 10 मिनिटं साईडला ठेवूया। आता आपण शाही मोदक बनवण्यासाठी मोदकाचं कव्हर बनवूया। त्यासाठी 1 बाउल मैदा घेतलाय मी इथे। 2 चमचे रवा घेतलाय, चवीपुरतं मीठ, 1 चमचा तूप गरम करून घेऊया आपण। तूप आपला गरम झालेलं आहे। मैद्यामध्ये घालून घेऊया। पिठामध्ये हात घालायचा नाही, तूप गरम असतं तर चटका लागू शकतो। आधी चमच्याने हलवून घेऊया थोडंसं। हाताने सगळ्या मैद्याला तूप चांगलं लागलं जाईल। पाणी घालूया यामध्ये। घट्टसर पीठ मळून घ्यायचे। थोडं थोडं करून पाणी घालायचे। आपल्या इथे मोदक साठीचं कव्हर तयार झालेलं आहे। आपण साईडला ठेवूया। आता आपला रवा आणि खवा दोन्ही थंड झालेला आहे। आपण हे मिक्स करून घेऊया। चांगलं एकत्र करून घ्यायचे। आता रवा आणि खवा आपण एकत्र केलेला आहे। यामध्ये आपण अर्धी वाटी पिठी साखर घालूया। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता। मिक्स करून घ्यायचे। पिठी साखर मिक्स करून झाली। यामध्ये आपण एका बाउल मध्ये काढून घेऊया। आपण विलायची पावडर घालूया अर्धा चमचा, 1 चमचा खोबऱ्याचा किस, 1 चमचा पिस्त्याचे काप, 1 चमचा बदामाचे काप, 1 चमचा काजूचे काप आणि 8-10 मनुके मिक्स करून घेऊया। रेसिपी समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मैत्रिणींनो। सबस्क्राइब नसेल केलं तर करून घ्या, त्यामुळे पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील। आता आपण एक पोळपाट लाटणं घेतलंय आणि हे मोदकासाठी मळलेलं पीठ घेतलंय आपण।
तर आपल्याला याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घ्यायच्या. आपण असे छोटे छोटे गोळे करून घेऊया, म्हणजे आपल्याला पुऱ्या लाटण्यासाठी सोपं जाईल. आता आपण तूप लावून घेऊया पोळपाटाला. म्हणजे आपली पुरी चिकटणार नाही. आता लाटून घेऊया. मध्यम लाटून घ्यायची, जास्त पातळ नाही, जास्त जाड पण नाही. अशा आपण 4-5 पुऱ्या लाटून घेऊया. आता आपल्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आपण यामध्ये सारण भरूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे मोदक बनवू शकता. आता आपण यामध्ये सारण भरले. साईडने शकळ्या पाडून घ्यायच्या. त्यामुळे आपल्या मोदकाला छानपैकी आकार येणार आहे. फिरून घेऊया. शकळ्या पाडायच्या आणि मग असं बंद करायचं मोदक आणि गोल गोल असं फिरवत राहायचं. म्हणजे वरची साईड पॅक होईल आणि आपलं सारण सुद्धा बाहेर येणार नाही. हे पहा, आपल्या मोदकाला छानपैकी कळ्या पडलेल्या आहेत. आता आपले मोदक बनवून झालेले आहेत. आता आपण यांना तळून घेऊया. आता आपण कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तूप घालून घेऊया. मोदक बनवण्यासाठी बारीकच रवा वापरायचा आणि साखर तुम्हाला लागली तुम्ही जास्त पण वापरू शकता. आपण पाहूया आपलं तूप गरम झालंय का. होतंय आपलं तूप गरम. आता गॅस मिडियम केलाय आपण. आता यामध्ये आपण भाजून घेऊया. आता आपण यामध्ये मोदक तळून घेऊया. आता आपले मोदक तळून झालेत, काढून घेऊया. अशीच आपण सगळे मोदक तळून घेऊया. आता आपले शाही मोदक तयार झालेले आहेत. मस्त झाले तळून. मला थोडंसं तूप कमी पडलं तर मी टाकलेलं आहे. तुम्ही पण कमी पडलं तर टाकू शकता. मोदक छान झालेले आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. थँक्यू.